या महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। रविवारी म्हणजे दिनांक 13 मार्च 2022 या दिवशी संध्याकाळी 6 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होईल। या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पंडित प्रसाद सावकार ज्येष्ठ नाट्यकर्मी, त्याचप्रमाणे पंडित रघुनंदन पणशीकर ज्येष्ठ शास्त्रीय गायक, डॉक्टर अजय वैद्य ज्येष्ठ रंगकर्मी आणि निवेदक, त्याचप्रमाणे गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल सामंत, तसेच श्री भगवती रमनाथ पंचायतनचे उपाध्यक्ष श्री विनोद सावळ देसाई हे या ठिकाणी, त्याचप्रमाणे नगराध्यक्षा सौ उषा नागवेकर या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी लाभलेले आहेत। या सगळ्यांच्या उद्घाटनानंतर एक विशेष असा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे आणि तो म्हणजे कहाणी पणशीकरांची। या कहाणी पणशीकरांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्याबरोबर किंवा त्यांचे शिष्य म्हणजे प्रभाकर पणशीकरांचे शिष्य ते मुंबई आणि पुणे या ठिकाणी रंगभूमी गाजवत आहेत, अशा काही ठराविक आणि निवडक अशा कलाकारांचा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे। असा हा 2 दिवसाचा कार्यक्रम नटवर्य प्रभाकर पणशीकर यांच्या जन्मगावी म्हणजे पेडणे या ठिकाणी त्यांचा जन्मदिवस 14 मार्च हा आहे, याचा औचित्य साधून हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे। पहिल्याच वर्षी हा कार्यक्रम सादर होतो आहे, तरी सर्व नाट्यरसिक, सर्व कलाकार, सर्व रसिक यांना आमची कळकळीची आणि नम्र अशा प्रकारची विनंती आहे की दोन्ही दिवसाचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आपण सहकुटुंब मित्रमंडळीसह या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी